इथे हंपळಯ್ಯ कसन मराठी बरोला ಇದೆಲ್ಲ మనకి ಬಾಂಬ್ मारतास कसंदले सांग इथे मग एक नंबर तुकून कॉल आयला तिके पळे येते कॉल आईल असला रे तू पळ मराठी कोणाला म्हणून सांगून तंतो धक्केता नाव आहे नंबर अंतू कसं की अंकू नवून म्हणून बरं नसा तिके पळे येते कसं म्हणून मग कोणी अंकू नवून म्हणून गोत ना मग कोण हे कसं नाही अंक नोन आहे तश मला कसन मराठी चिके सम पळ कसन स्पेलिंग असं सांग मग तुम्ही पळे येते तिके कसं म्हण बरेला मला रे UNKNOWN अंक नवून त्या अंक नोन नाही मराठी तंतु के सैलेंट ಅನ್ನೋನ್ ते आता तू होगी उल्लय नाही दिला ते कॉल कट्टत होता कसन म्हणून पळ ಅನ್ನೋನ್ ಮಳರಿ ಅನ್ನೋನ್ मळरी आमक गोत नतील नंबर म्हणून सांगून ಅನ್ನೋನ್ ಮಳರಿ आमक गोत नशील जनवा गोत नशील जन आम कशाला कॉल करता ते तिके उल्ले येते त्या कॉल आयलेल तुक्क नेमे मराठी तुमची उल्लय हॅलो हां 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 पत्तोडीलो त्या हां तुम कसे होती जेवणाने झाली की पावसाने जोरस की ಅನ್ನೋನ್ नंबर म्हणून सांगून आता पळया जेवण झालोय पावसाच म्हणून पुढे नेमकी तास गुर्तू नत्तीला लोटोरे पंचायतीक मारतास पळा ही हां होय वा हां जय थांब येता कसन मराठी कन झालं कोणाला कॉल आलेल तुका इतले शॉकर कसले कसतो इथे ते ते आमगे लग्गी गरल त्या सीनन नासनवा कळवे कोण म्हणू तो केबलाचा टागेल फोन ते ताण मग फोन केलेला पातळी मये तुम्ही एक भाषण स्पर्धेंत उरलेला पळेला हवा भारी ऐकताला तुम्ही सासम पुटील म्हणजे उलयता ती पटपटा म्हणून उलयता ती भारी ऐकता तुम्ही उरलोचे तेच तिकून आमगेले एक केबल आणतो न्यूज वाजूचे जन जायशिले तुम्ही येतावे म्हणून नेमगेलो इथे 1 मिनिट अंतू 10 न्यूज पटपटपटा म्हणून वाजू काके त्या न्यूज वाजूचे का हांची फिट्ट म्हणतो सांगलो हां वच्ची वेळते तू वच्चे म्हणून सांगून डिसाईड केलं मग रे मग नेमकूच कसले का ओस झालं रे एक विषय उडकस जाऊन घ्या कसं नाही एड वट्टकोर नका मराठी हां एक मास्टर तू मिगेल मर्यादे काणक मराठी कळवा हां जायते ते आज संजय का येऊचे सांगला हां होता तुम्ही कसं नाही भिऊ नका ते हां तुमगेल मर्याद काणा त्या कोंकणीन तू वाजूची न्यूज केता तस तिकून तुम्ही कसं नाही भिऊची नका हां कोंकणीतला ऐकून उलयता झाला रे तू कसं नाही पुणे एडवट करता म्हणून मिगेल मन सांगतास हां जायत वचून यो पातोळी माये नमस्कार केलेलं पुरा पुरा आता मग न्यूज वाजूचे टाइम झाले स्टार्ट करूया मग हां जायत शूर करूया आता एक ಸ್ವಲ್ಪ वेळ झाला मग रे हांव लाईट्स कॅमेरा ॲक्शन म्हणून सांगता त्यांना तुम्ही न्यूज वाजूचेक स्टार्ट कर का देतो 1 निमिषांत 10 न्यूज वाजूंक सांगा हां जाय तशी नन्ना हांव रेडी असा लाईट्स कॅमेरा ॲक्शन कसन पतळी माई हे तुमक न्यूज वाजी म्हणून सांगला रे तुम्ही शिंगता बसले मग हां सॉरी शिनಣ್ಣ जायत आता वदिता प्ले येते लाईट कॅमेरा ॲक्शन हंग न्यूसाचे डायरेक्टर हाव की हे माय की म्हणून कळता ना मोबा 1 निमिष 10 न्यूसक तुम पूरा जनक स्वागत ह्या न्यूज आमगेलंतू फर्स्ट ಕಾರು ಬೈಕ್ ಡಿಕ್ಕಿ ಟೊಮೆಟೊचे ಮಾಲ್ ಚಡ್ಚೆ ಸಂಭವ ರೈಲ್ವೆ ಹಳಿವೈರಿ ಅನಾಥ ಶವ ಮೆಳ್ಳ ಕೆಲವು ಕಡೆ ಆಜಿ ಭಾರಿ ಪಾವಸು अय्यो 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 पतळी माई रब्ब याती कसं वजित असत तुम्ही नुसतं राब बसीनಣ್ಣ मकांग ತೊಂದ್ರೆ जत्ता वजूचेक 1 मिनिट जाऊचीवರೆಗೆ हा खई रब्बोचे प्रश्नेत ना अय्यो देवा हे पतळी कसं न्यूज म्हणून वजितास की बा जनाला एದುರು हाव तोंड दाखवत तशी ना रोड अंतू सुण्याल लढाई घरांतू बाईल बामणा सुणू परारी रस्त्यान पुरा फोंडा राशी इंडिया आणि न्यूझीलंड कसं इंग्लिश वाचके बा मग कसं नाही कळतं ना हां असो इंडिया आणि न्यूझीलंड T20 मॅच काय तुकून स्टार्ट मये त्या न्यूझीलंड म्हणून सांगून तुम्ही ऑलरेडी सुमार एडवट करतासत मये दयकोर नानी एडवट कोर नका ती
हां हां जायच शिनण्णा तिकीन उतर बदी काराचे मॉल चढचे संभव बाहेरच्या देशातून आईल्यांक क्वारंटाईन भारी जोर आईल पावसाक घरांत असेल वस्तू पुरा उदका पाल झाला 25 वर्षा चालल्याक जीव बेदरिके धर्मापुरा म्हणजे गावांत एक अनुमानास्पद व्यक्ती भोंता असा चंदनाचे रूख वश करून घेतला बाईक आणि लॉरी डिक्की 4 नवे कोरोना केस पत्ते झाला घरांत नुग्गुन पुराय भंगार पुरा फेरला पेट्रोल मॉल पुराय चढला फ्री जाऊन डोळे तपासणे करतासची गावांतले 1 जण नापते शुक्रवार नवे नवे एक 5 फिल्म रिलीज जाता असा 7 चीता करून रन्नाक सोडला पत्तोळे माये ठीक आहे राब शिनण्णा आणि एक न्यूज असा ते जल मागीर रबयता बस आणि बाईक डिक्की पादाचारीनं मास्क घालनाशी भोंत शिलकत भारी दंडा हंगाक मिगेले 1 निमिष 10 न्यूज वार्ता प्रसार मुक्ताय झाले धन्यवाद हा काय गेला बा शिनण्णा तव्वळ दुकून न्यूज ओदितन रब्बय मला आता काय गेला बा अಯ್ಯೋ शिनण्णा कसं गेल तुमका उठे मिगेल झालं न्यूज वाजून आमगेले सगळे यूट्यूब वीक्षकांक नमस्कार आमगेले हे आईचे व्हिडिओ मुखांतर आमकां कोणालेय मनाक दुःख पावोवचे उद्देश नाशिल्ले हे खाली एंटरटेनमेंटाकोस्कर मात्र केलेले हाजी ಒಟ್ಟುಕುಚಿ आम्ही तुमका एक संदेश दिवचक इष्ट पावता सती तुम्ही हंगा कसन पळयता सती हंगा वैरी बरोवन आशिल्लें गॉड इज नो वेअर म्हणून हंगा सकल बरोवन आशिल्लें गॉड इज नाव हियर म्हणून हांतू दोन्ही वाक्य एकूण मने दिसल्यार वरे एक अल्पविरामा निमित्त ते 2 वाक्याचे अर्थच विंगड जावन वता आमगेले पातोळी मायन वरे केलेले हेंची चुकी न्यूज चॅनलाच्या एडिटरान दिल्लेले न्यूज ती पातोळी माय वजिता गेले ಹೊರತು त्या न्यूजा मध्यंतू एक कोमा आस म्हणचे पळयनी तशी जावन ताजे अर्थच विंगड जावन गेले हाजी निमित्त आमकां एक अमूल्य जिवनाचे पाठ शिक्षक मेळटा ते कसन म्हळ्यार आमी खंयची काम केल्यार वरे गडबिडेर करचेक नज म्हणून स्लो अँड स्टडी विन्स द रेस म्हणटात न्हय तशींची आयचे हे कॉम्पिटिटीव युगांत वरे आमी समाधान करून गडबिडी करनाशी समचित्त दवरून आमी काम केल्यार आमकां सक्सेस खंडीत मेळटा इतले सांगून आमी हे आयची व्हिडिओ एंड करता आसा ती आमी नेक्स्ट व्हिडिओन मेळटा ती धन्यवाद.